आज आपण जाणार अलिबागला। तर आता आम्ही गाडीत बसलो, तर आता आपण निघूया आपल्या मोठ्या प्रवासाला। नमस्कार मित्रांनो, मी योगेश्वर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर। तर आज आपण जाणार आहोत अलिबागला आणि माझ्यासोबत आहे माझी भाची, जिला आम्ही चिमडू म्हणतो। सुनो हाय कर। आणि भाऊजी पण आहेत, भाऊजी गाडी चालवत आहेत, पाठीमागे ताई आणि आई पण आहे। तर साधारण खारघरपासून 72 किलोमीटर आहे अलिबाग, म्हणजे एका दिवसात तुम्ही आरामात जाऊन येऊ शकता। तर त्याचा थोडंफार आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत, तो प्रवास कसा असणार ते। तर चला मग आपण सुरुवात करूया। अलिबागला जाताना आपल्याला इथे आता समोर हा दिसतोय तो कर्नाळा किल्ला आहे, म्हणजे थोडासा बुरुज सारखं त्याचं एक रचना आहे। आणि तेच कर्नाळा पक्षी अभयारण्य सुद्धा आहे। तर हा जो कर्नाळा किल्ला समोर तुम्हाला दिसतोय, ते बरेच जण ट्रेकिंगसाठी पण येतात। आणि आपण जेव्हा अलिबागला जातो खारघरवरनं, तेव्हा वाटेत आपल्याला हा डाव्या बाजूला दिसतो। तर हा जो तुम्हाला रस्ता दिसतोय तो दक्षिण महाराष्ट्र आणि कोकणाला जोडणारा रस्ता आहे आणि हा व्यापारी मार्ग म्हणून ओळखला जायचा। छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या किल्ल्याची उभारणी केली होती। आता आपण आलो अलिबागला। तर अलिबागला खूप सारे म्हणजे असे बंगले असतात। तर आता आपण पुढे जाणार आहोत आणि बघायचं की कसं अलिबाग दिसतो, की आधी कधी मी गेली नव्हती म्हणून। साधारण 2 तासाचा प्रवास करून आम्ही आता अलिबागला पोहोचलो आहे। तर इथनं आम्ही जी पाटील खानावळ आहे, जी खूप प्रसिद्ध आहे इथल्या जेवणासाठी, तर आम्ही तिथे आधी जाणार आहोत। तिथे दुपारचं जेवण करून मग समुद्रकिनाऱ्यावर जाणार आहोत। अलिबागला आल्या आल्या इथे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं दर्शन झालं। महाराजांच्या पुतळ्याकडनं आम्ही लोकांना विचारत पाटील खानावळीपर्यंत पोचलो आणि आम्ही पाटील खानावळीबद्दल बरेच रिव्ह्यूज पण बघितले होते आणि यूट्यूबवर व्हिडिओ पण बघितले होते, परंतु त्या दिवशी काही कारणास्तव पाटील खानावळ ही बंद होती। सुरुवातीला आम्ही पाटील खानावळ तिथे गेलेलो, मात्र पाटील खानावळ आज बंद आहे। तर तिथल्या आम्ही लोकल स्थानिक लोकांना विचारलं, तर त्यांनी आम्हाला सन्मान हॉटेल सांगितलं दुपारच्या जेवणासाठी। तर आम्ही आता तिथे आलो आहोत। तर तुम्हाला मी दाखवतो बाहेरनं सन्मान हॉटेल। तर इथे सन्मान हॉटेल आहे। महाराजांच्या पुतळ्याकडनं तुम्ही कोणालाही विचारलात सन्मान हॉटेलबद्दल, तर ते तुम्हाला रस्ता दाखवतील। थोडंसं आतमध्ये आहे ते। तर आता आपण इथे जाऊया आणि दुपारचं जेवण। सन्मान हॉटेल तर मामा आणि काका खाणार आहे फिश, आणि मावशी आणि आई आणि मी खाणार आहोत व्हेज। इथे आम्ही पापलेट फ्राय थाळी मागवली आणि यामध्ये आम्हाला चपाती, भात, नंतर गोलम्याचं एक चटणी, नंतर एक पूर्ण पापलेट फ्राय आणि थोडीशी पापलेटची आमटी पण मिळालेली। तर आता सन्मान हॉटेलमध्ये जेवण झालं आहे आणि साधारण एवढं बिल झालं आहे आमच्या 5 जणांचं। तर जेवण छान होतं, मासे पण फ्रेश होते। जर तुम्ही कधी अलिबागला आलात तर या हॉटेलला नक्की भेट द्या, ते उत्तम जेवण मिळतं। तर आता आम्ही इथे पोचलोय नागाव बीचला आणि खूप सुंदर असं बीच आहे इथे। तर इथे आम्ही आता घोडागाडी राईड घेणार आहोत।
तर इथे बीच खूप छान आहे. सध्या ओहोटी आहे त्याच्यामुळे पाणी थोडं कमी आहे बीचवर. अतिशय सुंदर असं बीच आहे. ते आंघोळीसाठी पण पाणी मिळतं. तुम्ही ते रेट बघू शकता पाण्याचे. इथे समुद्रावरून आंघोळ केल्यानंतर तुम्ही इथे येऊन गरम पाण्याचे किंवा साध्या पाण्याने आंघोळ करू शकता आणि मग तुम्ही तुमच्या घरी निघून जा. मजा मस्ती करून झाली आहे आणि आता आम्ही परतीच्या प्रवासासाठी सुरुवात करणार आहोत. हे काय केलं तू? खूप मजा आणि पाण्यात खूप खेळली आणि घोडागाडीवर पण बसले ना? आधी मला खूप भीती वाटत होती, मग नंतर अगदी थोडे पुढे गेली तर कळलं मला इथे काय नाही कळलं. आश्वीचं मनसोक्त खेळून झाल्यानंतर आम्ही 2 ते 3 तासानंतर परतीच्या प्रवासाला सुरुवात केली होती. तर अलिबागवरनं निघताना आम्ही ते सुके मासे मिळत आहेत ते बघतोय. तर ते थोडेफार घेतोय. त्याची पण रेसिपी आम्ही नक्कीच टाकू आमच्या चॅनलवर. किलो नाही असं वाटलं नाही. आमच्या इथं काटे कोणाकडेच नाही काटे. आणि हे ना सोडे ते कसे? हे 300 रुपये. काय सोडा 300 रुपये का ते? 300. सोडा मिठाचा नाही तो. मिठाचा असते तर 100 रुपयाने पण देते. ओरिजिनल आहे. खाऊन बघा, वर्षभर ठेवा फ्रीजमध्ये. आणि हे घेते 150 ला ना. म्हणजे हे तुम्हाला वर्षभर ठेवले तर फ्रीजमध्ये तरी राहतील. थोडेसे करायचे, थोडेसे घालायचे. हेच तुम्हाला 5-6 वेळेला होते. कोळंबी भातात वगैरे टाकतात आणि आपली पातळ आमटी करतात वांगा बटाट टाकून ओला खोबरा लावून. हे काळे कसे दिसत खालचे? हा ते काले म्हणजे ते आता इथे आईने बऱ्यापैकी सुके मासे घेतले आणि सुके मासे घेऊन झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा खारघरच्या दिशेने रवाना झालो. मित्रांनो, अलिबागवरनं परत जाताना इथे वाटेतच एक सोड्याचं दुकान आहे. ते जवळजवळ 81 वर्ष जुनं सोड्याचं दुकान आहे. तिथे आता आम्ही थांबलो आहोत आणि तिथे आम्ही सोडा घेणार आहोत. तर तुम्हाला मी ते छोटंसं दुकान आहे ते दाखवतो. अगदी रोडच्या बाजूलाच आहे ते. तर अलिबागवरनं तुम्ही परत मुंबईला जाताना डाव्या बाजूला ते सोड्याचं दुकान. तर तुम्ही ते बघू शकता. डी सॅमसंग कोल्ड्रिंक, 81 वर्ष प्रसिद्ध पळीगावचा रुचकर आईस्क्रीम सोडा. तर हे असं छोटंसं यांचं दुकान आहे. जर तुम्ही अलिबागला कधी आलात आणि जर तुम्ही मुंबईला जात असाल तर नक्की इथे थांबून सोडा ट्राय करून बघा. आम्ही पण आता करून बघणार होतो. ही चव कशी आहे ती. आणि ते तुम्हाला मी इथे आईस्क्रीम सोडा घेतला आहे आणि आता त्याची टेस्ट करून बघतो की कसा आहे तो. छान आहे. साधारण 15 रुपये किंमत आहे याची. तर कधी तुम्ही आलात इथे तर नक्की थांबून आईस्क्रीम सोडा नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता तुम्ही त्याचा रेट साधारण 15 ते 20 रुपयापर्यंत आहे. तर मित्रांनो, ही होती आमची एकदिवसीय अलिबाग सहल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.